मम्मीच्याच रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण तयार करणार आहोत विदाउट ईस्ट विदाउट एग डोनट. लहान मुलांना हे डोनट खूपच आवडतात आणि घरच्या घरी कमी साहित्यामध्ये किंवा घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये हे डोनट कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एगलेस किंवा विदाउट ईस्ट डोनट तयार करण्यासाठी लागणारं साहित्य 250 ग्रॅम मैदा, 40 ग्रॅम बारीक तळून घेतलेली साखर, 1/4 कप दही, 1/2 कप दूध रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा बेकिंग पावडर वह्याचा चमचा घेतलेला आहे, 1/2 चमचा बेकिंग सोडा आणि 2 चिमूट मीठ. सुरुवातीला आपण डो तयार करून घेऊया. सर्व ड्राय इन्ग्रेडियंट जे आहेत हे अगोदर मिक्स करून घ्यायचे. यामध्ये दही घालायचंय, दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपण या ठिकाणी ईस्ट किंवा एगचा किंवा अंड्याचा वापर करत नाही आहोत, जे घरगुती पद्धतीनं अगदी बेकरी सारखे डोनेट आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी घरातलं साहित्य वापरलेलं आहे. बऱ्याच वेळेला कमेंट येतात की ईस्ट वगैरे उपलब्ध नसेल तर काय वापरायचं, त्याच्यासाठी आपण दही वापरू शकतो. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा या गोष्टींचा वापर केला तरीसुद्धा छान आपले डोनेट तयार होतात. आता ह्यामध्ये आपण थोडं थोडं दूध घालूया. दुधाचं प्रमाण त्या ठिकाणी कमी जास्त होऊ शकतं, कन्सिस्टन्सी व्यवस्थित पद्धतीनं येईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे. अजून थोडं दूध मला या ठिकाणी लागतंय. दूध आणि दही रूम टेम्परेचरचंच घ्यायचंय, फ्रीज मधलं दूध किंवा दही वापरायचं नाहीये. दूध घालून व्यवस्थित आपण डो तयार करून घेऊया. याची कन्सिस्टन्सी ही थोडीशी पातळ असते सुरुवातीला, जसं आपण मळत जाऊ तसं हे व्यवस्थित पद्धतीनं डो आपलं तयार होत. तर ह्या ठिकाणी पूर्ण 1 कप दूध मी वापरलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, इतपत असं पातळ होतंय. आता हे व्यवस्थित आपल्याला 5 ते 7 मिनिटं मळून घ्यायचं आहे, एकसारखं होईपर्यंत हे मळून घ्यायचं आहे. जर असं वाटलं की खूप पातळ झाले तर तुम्ही थोडासा मैदा याच्यामध्ये अजून ॲड करू शकता, परंतु हे मळल्यानंतर व्यवस्थित होतं. हे मळताना या पद्धतीने मळायचं आहे. पाच ते सात मिनिटं मी या पद्धतीने आता हे डो मळून घेते. 5-7 मिनिटं व्यवस्थित मळून घेतल्यानंतर ह्याची कन्सिस्टन्सी या पद्धतीनं होते, तुम्ही चेक करू शकता. आता यावरती थोडंसं तेल लावायचं आहे आणि एका भांड्यामध्ये घालून आपल्याला हे 1/2 ते 1 तास, वेळ असेल तुमच्याकडं तर 1 तास ठेवा, नाही तर कमीत कमी 1/2 तास तरी हे जे पीठ आहे किंवा बॅटर आहे व्यवस्थित सेट व्हायला लागतं. तर या पद्धतीनं या ठिकाणी हे जे बॅटर आहे हे आपण 1/2 तास रेस्ट करून घेणार आहोत. आता याची कन्सिस्टन्सी आता तुम्ही बघू शकता, या पद्धतीनं याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. बाउलला अगोदर व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये जे आपण पिठाचा गोळा तयार केलेला आहे हा ठेवून द्यायचा.
झाकण ठेवून उबदार ठिकाणी हे आपल्याला पीठ ठेवायचं आहे की जेणेकरून ह्याचं फर्मेंटेशन व्यवस्थित पद्धतीनं होईल. अर्धा ते एक तास, जास्तीत जास्त एक तास तुम्ही ठेवाच, म्हणजे याचा रिझल्ट खूप बरोबर. एक तास झालेला आहे, आता आपण बघूया. तर पीठ जे आहे हे आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. थोडस या पद्धतीनं एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि कोरडा मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित हे जे पीठ आहे तसं घळून घ्यायचं आहे. पद्धतीनं पीठ आपलं तयार होतं. पीठ झालंय की नाही कसं चेक करायचं बघा. ह्यावरती जर तुम्ही असं बोटानं प्रेस केलं तर हे परत वरती येतं पीठ फुगून, म्हणजे परफेक्ट आपलं जे पीठ आहे डोनेट्ससाठी ते तयार झालेलं आहे. आता ह्याला मी दोन पार्ट्स मध्ये डिव्हाइड करते. दोन समान भाग केलेले आहेत. आता आपण हे लाटून घेणार आहोत, त्यासाठी थोडस पीठ घालायचं. पीठ आहे थोडस इलास्टिसिटी आल्यासारखं होतं, त्यामुळे आपण लाटलं की परत हे पुरवत असं आकसल्यासारखं होतं. त्याच पद्धतीने तसंच पुढं लाटून घ्यायचं व्यवस्थित. आता याचा जो थिकनेस आहे हा कितपत ठेवायचा सांगते तुम्हाला. लाटून झालेला आहे, आता याचा थिकनेस बघू शकता तुम्ही. एवढा थिकनेस याचा ठेवायचा आहे, जास्त पण पातळ करायचं नाही आणि ह्याच्यापेक्षा जास्त जाड पण ठेवायचं नाही. आता डोनेट आपण कट करून घेऊया, त्यासाठी अशा पद्धतीचा ग्लास घ्यायचा आहे आणि या पद्धतीनं कट करून घ्यायचं. हे छोटस मी असं बाटलीचं टोपण घेतलेलं आहे बरोबर सेंटरला, असं कट करायचंय. हा मधला जो भाग आहे हा काढून टाकायचा. पद्धतीनं डोनेट आपले तयार करून घ्यायचे आणि ठेवत असताना प्लेटमध्ये मैदा घ्यायचा आणि त्याच्यावरती ठेवायचे, म्हणजे चिटकत नाहीत. तर ह्याच पद्धतीनं आता आपण सगळे डोनेट अगोदर तयार करून घेऊया. ह्या एका गोळ्याचे या पद्धतीनं एका गोळ्याचे डोनेट आपण तयार करून घेतलेत. आता अगोदर आपण हे तळून घेणार. डोनेट तळण्यासाठी तेल मी अगोदरच गरम करत ठेवलं होतं. आता
तेल ह्याला व्यवस्थित गरम लागतं, खूप कमी गरम तेल असून चालत नाही, नाहीतर मग चपटे डोनेट होतात। तर एक गोळी आपण याच्यामध्ये घालून चेक करून बघूया तेल आपलं झालंय का। बघा ही गोळी अशी फुगून वरती यायला पाहिजे आणि फुगीर गोळी अशी तयार व्हायला पाहिजे। तर मग ह्याच्यावरून आपण अंदाज घेऊ शकतो की तेल आपलं इतपत या पद्धतीनं पाहिजे। तापलेल्या तेलामध्ये आता आपण डोनेट घालून घेऊया। गॅस आता थोडासा कमी करायचा। पलटून डोनेट असे व्यवस्थित फुगले गेले पाहिजेत। बघू शकता तुम्ही किती छान हे फुगीर झालेले आहेत। डोनेट चपटे झाले तर आपलं डव मध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे हे लक्षात येतं, किंवा तेल जर खूप थंड असेल तर डोनेट हे फुगत नाहीत, व्यवस्थित चपटे राहतात। त्यामुळे तेल व्यवस्थितच गरम करून घ्यायचं। अगोदर एक पिठाचा गोळा घालून बघायचं त्याच्यामध्ये छोटासा, तो जर व्यवस्थित फुगला तर तेल आपलं व्यवस्थित गरम आहे असं समजायचं, आणि मग बाकीचे डोनेट त्याच्यामध्ये आपण तळून घ्यायचे। दोन्ही साईडनं पलटून व्यवस्थित डोनेट आपण एकदम असे ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे, म्हणजे आतून व्यवस्थित हे तळले जातात, नाहीतर मग आतून कच्चे राहू शकतात। त्यामुळे कलर जो आहे हा याचा थोडासा जास्त असा ब्राऊन कलर यायला पाहिजे, इतपत तळायचं आहे। डोनेट आपले तळून झालेले आहेत, तसा कलर बघू शकता एवढा ब्राऊन कलर हा यायला पाहिजे। डोनेट मी काढून घेतलेले आहेत, तर राहिलेले डोनेट आपण याच पद्धतीने करून घेऊया। सेकंड बॅचचे डोनेट पण आपले तयार आहेत। आता डोनेट जे आहेत त्याचा कलर जो आहे असा डार्क ब्राऊन यायला पाहिजे। ते ब्राऊन आहेत आणि थोडेसे लाईट इफेक्टमुळे तुम्हाला किंचित कमी ब्राऊन दिसतील, परंतु हे थोडेसे डार्क ब्राऊन आहेत। तर या ठिकाणी जर तुम्ही याचा आवाज ऐकला तर वरून हे एकदम असे कुरकुरीत असतात आणि आतून एकदम सॉफ्ट असतात। तर ह्या पद्धतीने डोनेट झाले तर ते परफेक्ट झाले असं समजावं। सगळे डोनेट माझे तळून झालेले आहेत। आता याला वरून थोडीशी साखर लावायची, बारीक करून घेतलेली आहे, आणि डोनेट जो आहे हा ह्या पद्धतीनं साखरेमध्ये असा व्यवस्थित सगळीकडून अशी याला साखर लावून घ्यायची। तर काही डोनेटला मी अशी साखर लावून घेणार आहे आणि काही डोनेटला वेगळ्या पद्धतीनं आपण त्याला कोट करणार आहोत। कसं करायचं आहे तेही मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा। तर या पद्धतीनं एवढे जे डोनेट्स आहेत त्यांना मी साखर लावून घेतलेली आहे। माझ्याकडे इथं डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे, अगोदर थोडस आपण किसून घेणार आहोत। चॉकलेट मी या पद्धतीने किसून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 2 चमचे गरम दूध आपण घालणार आहोत। गरम दूध घालायचंय, हे मी तळून घ्यायचं। हे व्यवस्थित मेल्ट होत नसेल, गरम दुधामुळे होतच नसेल, तर तुम्ही डबल बॉइलिंग मेथडचा वापर करून हे मेल्ट करून घेऊ शकता। तर या पद्धतीनं मी हे कंपाऊंड चॉकलेट आता मेल्ट करून घेतलेलं आहे। कंपाऊंड चॉकलेट या पद्धतीनं आपण मेल्ट करून घेतलेलं आहे। आता हे जे डोनेट्स आहेत आपण
ह्याच्यामध्ये डीप करणार आहोत. या पद्धतीनं स्प्रिंकल्स असतील तर घालू शकता किंवा व्हाईट कंपाउंड चॉकलेट असेल तर ह्याच्यावरती तुम्ही याची डिझाईन करू शकता. पाइपिंग बॅग मध्ये भरून त्या ठिकाणी ह्याच्यावरती डिझाईन करता येते किंवा डायरेक्ट फक्त अशी पावडर शुगर जरी ह्याच्यावरती आपण घातलीत तरी पण हे छान दिसतात. यावरती कंपाउंड चॉकलेट पण तुम्ही किसून या पद्धतीनं घालू शकता. तुम्ही जो मिल्की बार असतो तो मिल्की बार पण जर किसून घातला तरी पण हे डोनेट खूप छान होतात. या ठिकाणी अशा पद्धतीनं सर्व डोनेट्स आपले तयार झालेले आहेत. हे जे डोनेट्स आहेत आपण विदाऊट ईस्ट बनवलेले आहेत आणि त्याच्यामुळं हेल्दी पण होतात आणि बेकरी स्टाईल डोनेट आपण घरच्या घरी या पद्धतीनं बनवू शकतो. लहान मुलांना तर हे डोनेट खूपच आवडतात तर नक्की एकदा करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.